नमस्कार, मी प्रज्ञा। आज तुम्हाला मी एक सूपची रेसिपी दाखवणार आहे। पावसाळा सुरुवात झाली आहे, गरमागरम सूप प्यायला सर्वांनाच आवडतं। ह्या सूपमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या आहेत। लहान मुलं सहसा भाज्या खायला आवडत नाही, त्यांना अशा प्रकारे सूपच्या रूपात दिलं तर भाज्याही जातात, आणि लहान मुलांपासून ते अगदी आजी आजोबांपर्यंत सर्वांना हे सूप पिता येईल असं टेस्टी सूप तयार होतं। याचं रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे। त्यात कुठल्या कुठल्या भाज्या येतात? लाल भोपळा, दुधी भोपळा, कोवळ्या जर तुम्हाला हे मिळत असतील कोथिंबीरीच्या देठं, तर बीट, टोमॅटो, कांदा आणि गाजर। आणि तिखटपणासाठी मी लसूण आणि आलं आणि थोडीशी मिरी घेतलेली आहे। ह्या सर्व भाज्या मिक्सर ह्याला कुकरमध्ये लावून 2-3 शिट्या काढून घ्यायच्या, आणि नंतर थंड झाल्यावर वाटून पेस्ट करून घ्यायची, आणि पेस्टची कन्सिस्टन्सी, सूपची कन्सिस्टन्सी येईपर्यंत पाणी ॲडजस्ट करावं। सूपची आता ह्या भांड्यामध्ये मी अंदाजे 1 कप पाणी घेतलं आहे। यात बीट, कांदा, टोमॅटो, गाजर, भोपळा, भाज्या मी साधी सकट घेतल्या आहेत थोड्याशा, तुम्हाला आवडत नसेल तर काढून टाका। दुधी, लाल भोपळा, आलं, लसूण, मिरी आणि कोथिंबीर, हे सगळं ह्या 1 कप पाण्यामध्ये घालून कुकरमध्ये ठेवून अंदाजे 4-5 शिट्या घेतल्यात तरी चालेल। या कुकरला 4-5 शिट्या काढून घेतल्यानंतर ही भाजी अशी उकडून घेतलेल्या भाज्या आहेत। आता ह्या पाणी गाळून मिक्सरमध्ये थंड झाल्यावर करायचं हे। शक्य तेवढं पाण्याचा वापर कमी करायचा, कारण आपल्याला नंतर कन्सिस्टन्सी बरोबर करण्यासाठी ह्याच पाण्याचा वापर करायचा आहे, दुसरं पाणी घ्यायचं नाही आहे। त्यामुळे हे गाळून घ्यावं। हे आता मी मिक्सरला वाटून घेते। ही मिक्सरला लावून झाल्यानंतरची ही पेस्ट आहे। कन्सिस्टन्सी बघा। एरवी आपण सूप तयार करण्यासाठी कुठल्या ना कुठल्या पिठाचा त्याच्यात वापर करतो सूप घट्ट होण्यासाठी, पण ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं हे वापर केलेला नाही आहे। हा प्युअर भाज्यांचं पूर्ण पेस्ट आहे। हे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी हे उकडून घेतलेलं जर पाणी होतं, भाज्या उकडलेलं, तेच त्याच्यात वापरावं, आणि वापरून गरम करून त्यात आवडीप्रमाणे मीठ, साखर, मिरपूड हवी असल्यास आणि लिंबाचा रस, हे सर्विंग करताना त्याच्यात ॲड करावं। जितकं हे शक्य असेल तेवढं पाणी हे वापरावं। त्याच्यावरतून जर वापरावं लागलं तर ते साधं आपलं नेहमीचं जे उकळलेलं पाणी असेल ते वापरलं तरी चालेल, पण जितकं शक्य असेल तेवढं उकडलेल्या भाज्यांचं हे पाणी जे राहतं तेच वापरावं, ते टाकून देऊ नका। अशा तऱ्हेने याची कन्सिस्टन्सी अजूनही तुम्ही ॲडजस्ट करू शकता थोडंसं पातळ करण्यासाठी।
असं दाट सूप तयार होतं. गरमागरम सूप सर्विंग करताना त्याच्यात लिंबू, साखर आणि थोडंसं मीठ चवीप्रमाणे घालावं आणि सर्व करावं. अशा प्रकारे तयार झालं ब्रेड वेजी सूप. लहान मुलांना भाज्या खाऊ घालण्याचा उत्तम पर्याय म्हणजे हे सूप. अगदी लहानांपासून ते आजी आजोबांपर्यंत सर्वांना आवडेल असे हे सूप. हे सूप तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता 2-3 दिवस. जसं लागेल तसं काढून गरम करून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. हे सूप आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये आपली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.